म्हणजे असं आहे, औषधी ज्या माणसाला मूळव्याध असते ना त्याला ह्याची ही भाजी होते, म्हणजे चांगलं असतं. हे भाजून तुपात भाजून द्यायचं. आणि ह्याचे सुरण ना असे मातीमध्ये असे असतात. हे बघ, हे मातीमध्ये असे सुरण येतात. हे बघ, पावांचं भाव बसताय वाटतंय. मासे आले, त्यांचं मध साठवायला आतमध्ये जातात ते. हे पण मत करतात. तुम्ही सुकून पण ठेवता ना हे? हा, सुकवून पण ठेवतो. आता आपल्याला किती मिनिटं आपल्याला ठेवायचे? औषधीच आहे भाजी पण. मूळव्याधीच्या माणसांनी वगैरे जसं सुरण ते तुपात तळून खायचं आहे ना, तशी ह्या पाल्याची भाजी खाल्ली तरी त्याच्यावर असं फरक पडतो. चालला दूध आणायला. हा बारका पण छोटू भाजी खातो, सगळ्या भाज्या खातो. अर्ध दूध तिच्या वासराचं, एक बाजू वासराची, एक बाजू झाल्याची. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. आज काय बनवणार आहे मम्मी? सुरणाच्या पाल्याची भाजी. सुरणाच्या पाल्याची भाजी. आणि ती आता आणायची आहे जाऊन काढून. आता पहिली भाजी घेऊन या, नंतर आपण गरम बनवायचं. सुरण दाखवतो. सुरण, हा सुरण जो मुंबईला भाजी. म्हणजे असं आहे, औषधी ज्या माणसाला मूळव्याध असते ना त्याला ह्याची ही भाजी होते, म्हणजे चांगलं असतं. हे भाजून तुपात भाजून द्यायचं. हे झाड त्याचं, हे त्याच्या खाली जमिनीत हे कांदे असतात. ते जमिनीत आहे ना, ते खाली त्याचं झाड मोठं होतं, ते फळ निघतो असं. दाडू थांबतात, दाडू दाडू. तर कुठे आपली भाजी? हा सुरणाचा पाला. सुरण ना आपली सुरण काय होती. सुरण दाखवली ती. त्याचा हा पाला. कुठेतरी होल बनवलेला. पुढे जाशी नियन पडशी का खाली? होल होल म्हणजे पुढे जाशी. कुठे होल पडली होल म्हणतो पुढे होल होईल समजेल. परत अशी कोल खोल वाढ. आणि ह्याचे सुरण ना असे मातीमध्ये असे असतात. हे बघ, हे मातीमध्ये असे सुरण येतात. हे बघ, दाखव त्याच्यात. हा सुरणाचा कांदा. हा ना, हा सुरण ना. असा हा बघ सुरण हा सुरण मातीमध्ये असतो. असा हे बघ, हा सुरण मातीमध्ये असतो. हा काढून नाही. हा बघ वर आलाय. कोणतं? त्याला म्हटलं शांता झाला. वर आलाय. लोकांचा काढून घ्या. मामोनी त्या मोठू पत्तीचीच भाषा बोलायला लागायचं. पावांचं भाव बसताय वाटतंय. मासे आले. हा बघ, एक मधमाशांचा प्रकार आहे. हा त्या माश्या आहेत ना, ह्याच्यामध्ये बसतात जाऊन. हे त्यांना घर केलेलं, पाळलेले आहेत त्यांच्या. बघ कसले ते माशी चावतात. नाही चावत या. ह्या त्यांचा हे पाळलेले आहेत. त्या माश्या दिसल्या ना त्यांना. ह्याचं हे त्यांचं घर आहे इथे. हा स्पॉट मधून ते आतमध्ये जातात. तुम्हाला व्हिडिओ मध्ये आवाज येतो का माहित नाही. बघा, आवाज येत असेल. येईल. त्यातून आज चालले ना. आतमध्ये जाताना बघ, तिकडे बघ, दाखव. एकदम पुढे नेऊन दाखव. दिसेल त्यावत नाहीत त्या बघ. चाललंय. त्यांचं मध साठवायला आतमध्ये जातात त्या. हे पण मत करतात. पाळलेले आहेत त्या. काळे काळे ही वेगळी जात आहे माशांची. त्याला म्हटलं ही माशांची वेगळी जात आहे. ह्या महावाच्या माशाच्या लागेल. बस झालं. आता तोंड टाकू. आता तोडून अजून हवा आहे. बस झालं तोडून टाक.
ना दादू इथं खड्डा बनवलेला. ये ना त्याला खाद येते काय आळू सारखी. हे धागे असतात ना त्याला घशाला जरा खवखवतो, खाज येते म्हणून असे काढून टाकायचे. या भाजीला खाद आहे काय आळू सारखी. मग ह्याच्यात आपल्याला काहीतरी आंबट कोकम टाकावं लागेल ना. टाकायचं. मला पाणी पाहिजे. एक टाइम पाणी पियायचं. एक पाणी पियायचं. घे तपेल्यातून घे पाणी. सुरणाची पाल्याची मुंबईला भेटतो ना सुरण, त्याची पानं आहे. हा सुरणाचा पाला पाणी टाकून वाफ करायला लागेल. तुम्ही सुकून पण ठेवता ना हे. हा सुकवून पण ठेवतो. आता आपल्याला किती मिनिटं आपल्याला ठेवायचे. कडेस पर्यंत आता गॅस फास्ट असेल ना. हा त्याचं पाणी काढून टाकायचं नंतर. कड आल्यावर हा म्हणजे पाणी वरसर भरलंय का. ग्लासभर टाकलं. झाकण ठेवते. एक ग्लास टाकले. 1 ग्लास पाणी टाकलं तुम्ही. झाकण ठेवते. आता हे झाकण ठेवते. आता ती वाफ लागली ना ती भाजी आलते, मग ती थंड झाल्यावर त्याचं पाणी काढायचं. सुरणाचा पाला आहे ना तो जरासा कापायचा, उन्हात सुकवायचा, मग त्याची आपल्याला कधी लागेल तेव्हा अशी उकडून भाजी करता येते. आणि ही भाजी पण टेस्टी आहे. ही औषधीच आहे ही भाजी पण. मूळव्याधीच्या माणसांनी वगैरे जसं सुरण ते तुपात तळून खायचं आहे ना, तशी ह्या पाल्याची भाजी खाल्ली तरी त्याच्यात असं फरक पडतो. सुकून किती दिवस ठेवायची. ते वर्षभर राहते. वर्षभर दुसरे येईपर्यंत. जशी घाटावरची लोक, कोल्हापूरची, पुण्या जुन्नरकडची लोक हरभऱ्याची भाजी सुकवून ठेवतात ना, त्याप्रमाणे हा सुरणाचा पाला सुकवून ठेवायचा. हा सुरण किती वर्ष असतो. सुरण जमली 3-3 वर्षाचा कांदा असतो. हे जातीचे पेढा पाला नेहमी भेटतो काय. पाला सीझनलाच भेटतो. पावसात न ते आता ह्या दिवाळीपर्यंत. अच्छा, म्हणजे त्याचं सीझन कमी आहे हा म्हणून त्याचा तो पाला काढून सुकवून ठेवतात कापून. आपल्याकडे वालीच्या शेंगा आहेत ना, त्या पण चवळीच्या वालीच्या कापून सुकवून ठेवतात पाऊसभर खायला. होते आमच्या समोर. ते मोहरी टाकते. तेल टाकलं त्याच्यात. हा तेल टाकलं त्याच्यामध्ये. तुम्ही काय बनवता इकडे. डाळ बनवते, सोलक्यातली डाळ. जिरे टाकते. थोडीशी जिरं टाक. कढीपत्ता. लसूण टाकते. कांदा. सगळ्यात ती एक मिरची आहे. पहिले आपण पिठलं खाल्लेलं ना सोलक्यातलं. म्हणजे डाळ वगैरे डायरेक्ट घरी दही देऊ. माणसं बघून मग हे नाही भाजी असं टाकायची नाही करायची. हॉला टाकलं ना. तू काय केलं काय. आता हे आपल्या रात्रीच्या जेवणासाठी बनवता ना तुम्ही. आणि इकडे जरा फ्रूटचा नाश्ता पण होतोय आपल्या इकडे. काय बोलते डाळिंब आणि ऍपल ना. डाळिंब आणि ऍपल. तिखट टाकलंय. तिखट मसाला टाकला. हा तिखट मसाला. एक पुरण नाही पण एकच आहे. खोबरा. खोबरं. हे तुम्ही जास्त किसून घेतलंय का. हा जास्त किसून घेतले हो भाजीसाठी. आता भाजी कोणती बनवणार आहे तुम्ही. सुरणाची भाजी बनवायची आहे ना. या मडक्यात आम्ही पिठला खाल्लं होतं, त्याची चव खूप चांगली लागलेली आम्हाला. डाळ पण त्यात. आता मन डाळ आम्ही त्यातच बनवते परत. म्हणजे तुम्ही दाखवता सांगायला पाहिजे की हे औषधी आहे. आम्ही डाळ बघूया. मीठ टाकलं का. एक डाळ झाली डाळ रेस केला पण. तुझं कुठे म्हैशीचं दूध काढायला हो मी लागतो आता. काढून आणल्यावर दाखवा आम्हाला दूध. चालला दूध आणायला. असंच घेऊन ये. अहो हे राहिलं की माझं.
हे आपण जे लास्टला राहतं ते बघूया आपण. अजून दे मला. उकड बघूया ते. येत नाही काही. हो सर्व आपल्याला खाद्य झालं त्यांच्यासाठी. कांद्याची सालं वगैरे आम्ही वेस्ट घालवत नाही, आमची म्हैस खाते. अरे वा. चालले आमचे शेतकरी. दूध काढायला. यंदा पण भाजी बिजी काय बनवली नाही पिकवली नाही काय? का पिकवली नाही म्हणजे गेल्या वर्षी मी तुम्हाला सांगतो, मी 9 किलो ते हे बनवलं होतं. काय? ते वाली बनवले होते, सुकी वाली बनवले होते. हा, 9 किलो. 9 किलो बनवले आणि 9 किलो 900 रुपयाचं विकले. ही काय औषधी म्हणजे त्याला लय भाव 1400 रुपये लिटर आहे. ते कसं म्हणजे दाखवलं असतं. हा भाकरी बनवते. तुम्ही गरम पाणी घेतलं का थंड पाणी? थंड पाणी, म्हणजे साधं पाणी. साधं पाणी. गरम पाण्यात तुम्ही नाही बनवते? नाही नाही, गरम पाणी कसं पीठ जर चांगलं असलं ना तर गरम पाण्याची नाही गरज, थंड पाण्यामध्ये होऊ शकतो. आणि चांगला पीठ पण आहे आणि आपण गरम पाणी पण वापरलं तर मी चालू जास्त चिकट येणार ते. अच्छा. हे गुड्ड्याचं बिस्किट त्याला काय पण ते कसं जाणीव राहिली म्हणजे ते देतात म्हणजे चॉकलेट. हा तो नाही, तो कसा आहे, आपलं सगळं ते काढून देणार. गुड्ड्याचं पण बिस्किट गेलेले तुम्ही तसे. बघूया दूध आपलं. धावत कशाला एवढा आला? हे गायचा, हे म्हशीचा. आणि तू जास्त नाही काढत ते पण सांग ना. हो मी बाकी सांगितलेलं की हे जेवढं लागतं तेवढं, बाकी सर्व त्यांना वासरांना वासरांना पियाला देतात तुम्ही. आम्ही जास्त काढत नाही, घरापुरताच. एक- व्यवहारासाठी नव्हे. 1 लिटर म्हणजे कमीच झाला ना. नाही तर माणसं कशी विकण्यासाठी आहे ना, पैशासाठी सगळं दूध काढतात आणि तिच्या वासराला भेटत नाही दूध. अर्ध दूध तिच्या वासराचं, एक बाजू वासराची, एक बाजू जाण्याची. आता दुपारी आपण याच्यामध्ये ढोकली मिरची केलेली ना, ते तेल होतं ना, ते फुकट नको जायला म्हणून मी आता ह्याच्यामध्येच आपल्या पाल्याची भाजी करणार आहे, सुरणाच्या पाल्याची भाजी. त्याच्यामध्ये कांदा टाकते. कांदा आणि त्याच्यात मिरची घेतली आहे. नाही, मिरची नाही, लाल मसाला टाकायचा. त्याच्यात लाल मसाला टाकते. हा. हा लाल मसाला घरात बनवलेला आहे ना. होय होय. हे सर्व गरम मसाल्यावर सर्व. हम्म. आता समजा कोणाकडे मिरची, आपल्या घरातला मसाला नाही, मिरची पावडर वापरत असतील ना, म्हणून धने आणि थोडासा गरम मसाला आहे, धन्याची पावडर. हा. धन्याची पावडर नाही टाकली तर थोडा गरम मसाला टाकायचा. आता तू टाक सर्व. चल बाबू आपण बाहेर खेळूया. चल मस्त पाय थोडीशी टाकते. थोडंसं तिखट आहे ना त्याच्यामध्ये. चण्याची डाळ टाकायची, वाफवून घ्यायची आधी थोडा वेळ, नंतर मग ते सुरणाचा पाव टाकायचा. पण डाळ भिजलेली आहे ना ती. भिजलेली होय. डाळ 1-1.5 तास भिजत ठेवायची, हा. मग ती लवकर शिजते. ती, चांगली भिजून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे 15 मिनिटासाठी ठेवताय तुम्ही? हा 15 मिनिट. म्हणजे ती डाळ आहे ना शिजेल. आता आपण भाजी वाफवली नाही ती, मी आता त्याच्यात पाणी सर्व काढून टाकले, अशी पिळून घेतली. सर्व एकदम पाणी सुकी- हा, सुकी सुकी केली, करून अशी घेतली. सलसलीत करायची अशी एकदम. आता आपली आता हे आपण त्याच्यामध्ये खोबरं हे करून घेऊया. डाळ शिजलेली आहे ती. आता आपले सर्व मसाले टाकून झाले. हा. आता आपल्याला खाली भाजी टाकायची, मीठ टाकायचं. हा. डाळ पहिली चांगली शिजवून घ्यायची ते आहे ना. हो. नंतर मग वरतून खोबरं टाकून भाजी भाजी टाकायची. टाकायची. भाजी एकदम सुकी सुकी पिळून घेतलेली आहे. हा. हे कोकम घेतलंय, सुरणाच्या भाजीत थोडंसं टाकायचं, पाणी टाकायचं. असं वरतून जरा टाकायचं. असं मीठ टाकायचं. गॅस तुम्ही फास्ट केलाय ना? हा. आता हे आपल्याला अजून किती वेळ लागणार? आणि झाले 2 मिनिटं जरा हे करायची. असं करतच राहायचं ना? हा. 2 मिनिटातून झाकण ठेवायचं कमी गॅस करून.
म्हणजे ते सगळं आहे ना, मीठ वगैरे सगळे त्या भाजीला मसाला लागायला पाहिजे ना, हा म्हणून ते चांगलं ढवळून आहे ना, ते मिक्स करून चांगलं झाकण ठेवायचं 2 मिनिटं. सुरणच्या पाल्याची भाजी बघ पप्या मस्त झाली, पप्या एकदम छान झाली. आपली डाळ पण एकदम डाळ पण एकदम मडक्यामध्ये शिजवलेली. भात आहे, तांदळाची भाकरी. बारका बघ सुरणाची भाजी खातो, हा बारका बघ छोटू भाजी खातो. सगळ्या भाज्या खातो तर बघ.